केवढा आहे बघा. तर मंडळी मी आहे मामाकडे. तर हा होता पहिला बाथरूम, ज्याला मोरी आपण बोलतो, आणि इकडे आहे नवीन. तर नवीन बाथरूम तुम्ही बघा कसा काय रेडी केलेला आहे. आजोबांनी त्यांना आता गुडघ्यांच्या त्रासामुळे बाहेर जाणं येणं जमत नाही जास्त. आणि या साईडला आहे टॉयलेट. बघू शकता काम तर चांगलं केलेलं दिसतंय. तुम्ही पण सांगा कमेंट करून. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे केलं आहे. आजच रेडी झालं आहे सर्व. तर तुम्हाला बाहेरचा दाखवतो. तर तुम्ही बघू शकता बाहेरचा हे पाणी बाहेर जाण्यासाठी बनवलेलं आहे. तुम्हाला माझा आवाज जरा वेगळा येत असेल, सर्दीमुळे मला जमत नाही जास्त. तुम्ही बघू शकता इकडे नवीन टाकी उंचावर बसवली, पाणीचा फोर्स चांगला पाहिजे. आणि तिकडे किचनमध्ये पण पाणी डायरेक्ट घेतलेलं आहे आता. आणि तुम्ही बघू शकता इकडे नेचर एक नंबर आहे. इथे झाडं भरपूर आहेत. तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहीत असेल. आणि आकाश पण बघा जरा साफ दिसतोय जास्त. ढग थोडे थोडे आहेत पण पावसाचे दिसत नाहीत. तर झाडच झाड आहेत सगळीकडे. आणि इथे चाफ्याचं झाड आहे, केवढं मोठं आहे बघा, दिसत नाहीत आता. आणि हे आजोबांचा पेरूचा झाड बघू शकता. पेरू पिकलेले पण आहेत, जबरदस्त एकदम. तर मंडळी फायनली आम्ही घरी यायला निघालो. तुम्हाला आवाज येतोय का माहीत नाही, मी गाडी चालवते, एका हातामध्ये मोबाईल आहे माझ्या. तर चाललोय आम्ही घरी. A few moments later. तर आत्ताच आम्ही आईकडनं आलेलो आहोत. तर आत्ता बनवतोय सर्दीसाठीचा काढा. त्यासाठी आम्ही आलोय आता आमच्या जुन्या घराकडे चहाची पात न्यायला. तर आता चहाची पात आणि तुळस घेऊन जाणार इकडून. काढतोय तुळशीची पानं, तुळस. तर कसे काय मंडळी, तर बोलायची ताकद अजिबात नाही, तब्येत अजिबात एकदम बिघडलेली आहे. तुम्हाला आवाज समजतच असेल माझा. तर सर्दी झाली भयानक, बाकी काय नाही, ताप वगैरे येत नाही मला, नुसती सर्दी झाली. तर जाम व्हायला झालं एकदम सर्दीने, तुम्ही बघू शकताय. तर तुम्ही बघितलात मग असा ब्लॉग डायरेक्ट मामाकडे चालू झाला होता. तर इकडे मी आईबरोबर आता आलो होतो. ते तुम्ही बघितलाच असेल, पानं वगैरे तुळशीची काढा लाईव्ह करायला. तर मामाकडे तुम्हाला मी वेलकम केलं नाही, तर पुन्हा एकदा आता वेलकम करतोय. तर कसे काय म्हणजे वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर आता बनवते काढा माझ्यासाठी. तर बघूया आई कशा प्रकारे काय बनवते. तर मामाकडे ते बाथरूमचं काम वगैरे तुम्ही बघितलंच असेल कशा प्रकारे झालं आहे. तर ते बघायला आम्ही गेलो होतो. आणि जरा आजोबांना कुडामध्ये घेऊन गेलो होतो. त्यांचं रेशन वगैरे आणायचं होतं, त्यांचं कुडामध्ये आहे रेशन. तर ते घेऊन आलो आहे. तर बघूया आई कशा प्रकारे काय काढा बनवते. तर जाऊया तिकडे. ते बघा इथे बसलेले आहेत वाटेतच. मगाशी तर खुर्चीवर बसून होतो, तुम्हाला दाखवतो. खुर्चीवर बसलेला असतो नेहमी. रॉकी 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 काय झाला काहीतरी सांगतोय. तुम्ही बघू शकता या खुर्चीवर तो नेहमी बसलेला असतो. इकडे मी जास्त बसतो, मी गेल्यावर तो बसलेला असतो. त्या खुर्चीवर बसून होता कधीपासून. खुर्चीची काय अवस्था केली बघा, माती वगैरे लावून. पावसाचे दिवस आहेत ना आता, तो एकदम खराब होतो. व्हाईट आहे एकदम, त्याच्यामुळे बघा काय रंगला आहे कसा. तो धुतला तरी काही उपयोग नाही पावसात, बघू शकताय. तर आता आम्ही बनवतोय काढा. तर त्यासाठी आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय काय, तर ते पारसेकर आणि मसाले दुकान आहे त्यांच्याकडे काढ्याचं सामानाचं पॅकेट भेटतंय. त्यात हे असं सामान असतं. मला सगळ्यांची नावं येत नाही, पण ते साधारण ओळखते तेवढं सांगते. हे वाटतं सोनेमुखी याला बोलतात. ही बारीक बिया दिसत आहेत ते हे आहेत अळशीची. याच्यात एक काटेरी पण आहे, त्याचं नाव आठवत नाही. हे एक आहे औषध. ह्या काट्या आहेत पण त्यांची पण नावं नाही माहिती मला. ही बारीक पानं आहेत. हे सराटे, याला सराटे बोलतात. हे
लघवीसाठी वगैरे चांगलं, ज्यांना जळजळ होते, स्टोन असतो, त्यासाठी याचा काढा करून पितात. ही तुळशीची पानं, आलं आणि चहाची पात, थोडक्यात हे लेमन ग्रास. तर हे सगळं आता या पाण्यात आता हे सगळं मी पाण्यात टाकते आणि हे सगळं आटून निम्म व्हायला द्यायचं, म्हणजे अर्धा पाणी होऊ दे. आता हे धुवून घेते थोडं. हे पण आता स्वच्छ धुवून घेतलंय, हे पण त्याच्यात टाकते. आणि तरी 10-15 मिनिटं लागतीलच. आता हे सगळं आहे, आता उकडत ठेवूया आणि वाट बघूया. आता आपला काढा तयार आहे. तर आता मी गॅस बंद करते. पाणी पण आता झालंय, निम्म झालंय. तर आता गॅस बंद करूया आणि आता ग्लासात काढा गाळून घेऊया. आता मी आमच्या दोघांसाठी बनवलाय हा. तर फायनली आपला काढा रेडी आहे आणि मी आलो आमच्या खालच्या घराकडे. तर काढा इकडेच घेऊन आलो. इकडे जरा हवा चांगली येते, अशी जास्त थंडी वगैरे लागत नाही मला, फक्त सर्दी झाली आणि डोळे जरा दुखत आहेत. तर काढा पितो, काढा सोबतच घेऊन आलो. तुम्हाला आता कलर काय दाखवायला नको, तुम्हाला माहितीच असेल. कालचा ब्लॉग बघितला नसेल तर पटकन जाऊन बघा, त्याच्यामध्ये दाखवलाय काढा कसा आहे. आणि काढ्याची रेसिपी तुम्ही नक्की लिहून घ्या, तुम्हाला खूप उपयोगी देईल, 100% देऊन सांगतो. नॅचरल आपल्या नैसर्गिक वस्तूंपासून बनवलेला आहे, झाडांपासून. तर ट्राय करून बघा नक्की. तर बघूया आज कितपर्यंत ब्लॉग शूट करायला जमतंय, तेवढा नक्कीच करेन. आजारी असलो तरी डेली ब्लॉगचं चॅलेंज जरी नसलं तरी डेली ब्लॉग अपलोड करायचे आहेत मला. मी ठरवलेलं आहे करणार म्हणून, काही झालं तरी. मग आजारी असलो, काल तर अजिबातच जमत नव्हतं, तरी पण मी करणार पूर्ण ते. तर बघूया कितपर्यंत जमतंय, ट्राय करून नक्की बघा. तर मित्रांनो, मी इथं बसलो होतो खुर्चीवर. तुम्ही बघू शकता किती गोंडच वासरू कोणाला तरी सुटून आले. आमची तर गुरं वगैरे नाहीत, किती गोंडच आहे बघा. मस्त ऊन पण पडले, तुम्ही बघू शकताय. आज तर भलतंच पाहायला मिळतंय सगळीकडे. ज्या पायरीवर मी नेहमी बसलेलो असतो तिथे बघा, शपथ केवढा आहे बघा. आवाज पण काढतोय. आणि तर मित्रांनो, आम्ही ही अंगणा साईडला, म्हणजे आम्ही इकडे राहत नाही आता, तर लाकडं ठेवून दिली होती मोठी मोठी जी होती पावसामध्ये लागतात ती. तर इकडे हे मंडप वगैरे आहे खाली, त्याच्यामुळे पाण्यात जी भिजणार होती साईडला ठेवली. तर मला वाटतं त्याच्यात तो राहतोय कधीपासनं. कुठे गेला? ओके, कुठे गेला? ओय, इकडे आहे. तर मला आवाज येत असेल, नीट लक्ष देऊ नाही का? आवाज काढतोय, केवढा मोठा आहे बघा. आता त्या काकांना सांगावं लागेल, तेच पकडतात, त्याला सांगावं लागेल. गेला, आत गेला. A few moments later. बसलोय असेच रोजच्या सारखे. तर आईला मगाचपासून मी सांगितलेलं आहे संध्याकाळपासून. तर त्या घराकडे लाकडात असा अजगर, आणि तो अजगर मी बघलेला असे कधी संध्याकाळी पायरेर मी बसलेले थैसरत होतो. म्हणजे पायरेर बसले, त्याच्यात उठान गेले, नंतर तो पायरेर इल्लो थैसर. पण मी म्हणाल पप्पा सांगतोय त्या दिवशी माळकर सांग माळकर यायचं होतं भूतर जाणं असतो. गेलो काय लाकडात जा तो गाव माळकरांना सांगू, लाकडं सगळं इसकू गई. आज बघूचा होता नक्की. मी काल ना म्हणून मी त्या घराकडे जाणं नाही खळ्यात, मी काठी घेऊन जाते हातात. आणि नंतर मी सकाळी म्हणतोय काय म्हटला, त्या दिवशी माकडला पाठी वागशाल बाबू मी नाही दाखवताना मागला घेऊन जाते की त्या चल माकडलं त्या लाकडात असं की काय लाकडातच होतो. ह्या पाठी मागच्या पडगे ह्या पडी आहेत ना थोडे फुडल्या खळ्यात. मी ना काल म्हणून मी आरडत असे जा घेत रे, जाऊ नको जाऊ नको. व्हिडिओत का दाखवते मंडळी. आईला सगळं सांगून झालेलं आहे. तुम्ही रिॲक्शन बघितलीच असेल आईची, काय बोलत होती ती. तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही झोपणारच आहोत. तर त्याच्या अगोदर मागासपासून मी संध्याकाळपासून काय बोललो नाही,
तर एक पाहुणा नवीन फॅमिली मेंबर आणलेला आहे, तो तुम्हाला उद्या दाखवणार आहे कोण आहे आणि काय आहे ते. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.